काय करतोय मला अंगार हट्टेकडे मारशील काय ते माणूस रे दिसना ना सांगतो दुकानी मारतय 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 ना बघ मरे हो मेलो आता हय लागला म्हणून सांगत राहतो आणि पैसे मागतो काय करू शे हा आयडिया चौघा घासान गेला अरे मला नशीब तुझा नशीब का नशीब मारलंय आणि सांगतोय नशीब म्हणा अरे आज सुट्टी म्हणा पिशे सायकल घेऊन येलो नाही तर डेल्ली मी मला ट्रक घेऊन चालायचो माहिती राहतो का ट्रक होय तर देवा रे पावलंय ती अशा नशीब माझा नशीब ताच सांगतो उपवास धरलो म्हणून वाचलो माहितीये चल तडे चल चल सायकल वाचलंय तुझ्या चल चल वाचले रे बाबा तावडीस ट्रका बुडी चिरंटलो होतो तो वाचलो